नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत। आज आपण अतिशय आगळा वेगळा उपक्रम हाती घेऊन आलेलो आहोत। माझ्यासोबत आहेत ॲडव्होकेट दिग्विजय कोराडे, हेमंत इंगवले, कपिल सावंत। आजचा व्हिडिओ पाहण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आज आपण आजरा परिसरातील औंढी धनगर वाड्यावर आलेलो आहोत। सह्याद्रीच्या या परिसरामध्ये प्रत्येक 7 वर्षानंतर निसर्गाचा एक आविष्कार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो। असंच निसर्गाच्या परिसंस्थेमध्ये एक महत्त्वाचा घटक असलेले वनस्पती म्हणजे कारवी। प्रत्येक 7 वर्षानं या कारवीला फुले येतात व ही फुले बहरतात व अतिशय नयनरम्य असं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं। तर बघा, या ठिकाणी ही कारवीची निळी जांभळी अतिशय सुंदर अशी ही फुलं या ठिकाणी फुललेली आहेत। निसर्गाच्या परिसंस्थेमध्ये या कारवीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे। या कारवीचा जीवनक्रम 7 वर्षाचा असतो। 7 वर्षानंतर या ठिकाणी या कारवीला फुले येतात व फुले आल्यानंतर ही वनस्पती पूर्णपणे नष्ट होते। तर आपल्या या जवळच असलेल्या आजरा येथील औंढी येथील धनगरवाड्यामध्ये या ठिकाणी सध्या मोठ्या प्रमाणामध्ये कारवी फुललेली आहे। तर निसर्गप्रेमी, पर्यावरणप्रेमी या ठिकाणी या कारवीचा जो बहर आलेला आहे तो पाहू शकतात आणि अतिशय सुंदर असा हा परिसर आहे। या परिसरामध्ये कारवी फुललेले आहे। तर आपण सगळ्यांनी या ठिकाणी या कारवी बहराचा आनंद घ्यावा। सह्याद्रीच्या डोंगर उतारावर वाढणारी ही झुडूप वजा वनस्पती म्हणजे सह्याद्रीला लाभलेले अमूल्य वरदान म्हणायला हवे। कारवीचे अनोखे वैशिष्ट्य म्हणजे कारवीचा एकत्रित बहर व सृष्टीचा अलौकिक रंग सोहळा होय। सलग 7 वर्ष ही वनस्पती वाढते आणि एकाच वेळी फुलते। जांभळ्या रंगाच्या टपोऱ्या फुलामुळे डोंगर उतारांना जांभळ्या रंगाच्या छटा प्राप्त होतात। पश्चिम घाटामध्ये कारवी या वनस्पतीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे। कारवी ही औषधी वनस्पती असून दैनंदिन जीवनामध्ये त्याचे अनेक उपयोग आहेत। कारवीविषयी पर्यावरण तज्ज्ञांचे काय मत आहे ते जाणून घेऊया। आपल्या सोबत आहेत निसर्गप्रेमी व पर्यावरण तज्ज्ञ श्री अनिल मगर सर। सह्याद्रीच्या या दऱ्याखोऱ्यामध्ये कारवीचे महत्त्व काय आहे या संदर्भात ते आपल्याला माहिती सांगतील। नमस्कार, मी प्राध्यापक अनिल मगर। ह्या सह्याद्रीचा जे डोंगर आहे, एस्पेशली हा जो औंढीचा जो परिसर आहे, त्याच्यामध्ये कारवीची 2 जाती आहेत। एक 7 वर्षानंतर फुलावर येते आणि दुसरा आहे ते 11 वर्षानंतर। आता आपल्याला हे जी फुलं दिसत आहेत हे 7 वर्षानंतर फुलं आलेले आहे आणि एकदा फुलं आले तर ते बी तयार होते ते आणि झाड मरून जाते आणि कुठलंही झाड राहत नाही आहे। परत पुढची जी उत्पत्ती आहे त्या बियापासूनच तयार होते आणि ही फुलं ज्या वेळेला फुलतात त्यावेळेला जी मधमाशी आहेत प्रचंड संख्येनं एकत्र येतात आणि हा कारवीचा मध म्हणून फेमस आहे आणि तो औषधी आहे। आणि आइन्स्टाईननी त्या काळी सांगितलेलं आहे की समजा मधमाशा संपले तर 4 वर्षामध्ये सगळं जग संपणार। आणि ही जी निसर्गाची जी किमया आहे, सगळी जी मधमाशा आहेत त्यांना एकत्र बोलवतात आणि त्यांची उत्पत्ती वाढण्यासाठी हा एक असं 7 वर्षानंतर त्यांची पर्वणी आहे असं एक समजायला हरकत नाही। कारवी बहराच्या काळात मधमाशा परागीकरणामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात। पश्चिम घाटामध्ये बहरणारी ही वनस्पती म्हणजे सृष्टीचा अद्भुत आविष्कार मानला जातो।
नैसर्गिक परिसंस्थेमध्ये कारवी वनस्पतीला खूप महत्त्व आहे. त्यामुळे पश्चिम घाटातील अशा वनस्पतीचे संवर्धन आवश्यक आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील आजऱ्याजवळील चित्री व आवंडी धनगर वाड्याजवळ सध्या कारवीचे हे रूप आपल्याला पाहायला मिळते. आवंडी परिसरामध्ये धबधबा असून या धबधब्याचेही दर्शन आपण या ठिकाणी घेऊ शकता. या जंगलातील पाण्याचा सुमधुर आवाज व पक्ष्यांचे व विविध कीटकांचे आवाज या धनगरवाड्यामध्ये आपल्याला अनुभवायला मिळतील. सृष्टीचा हा अद्भुत चमत्कार पाहायला नक्की आजऱ्याजवळील धनगरवाड्यावर या. हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनेलला सबस्क्राईब, शेअर व लाईक करा.